नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। दिवाळीचा फराळ खाऊन झालेला आहे आणि आज आमचा आठवडी बाजार होता। तर मी आठवडी बाजारातून मासे आणलेले आहेत आणि मी इथे बांगड्याची मस्तपैकी हळदीचं पान घालून आमटी बनवलेली आहे, बरोबर सोलकढी आणि भाजलेले मासे। चला तर मग रेसिपीला पटापट अशी सुरुवात करूया। ते इथे आज मला मिळालेले आहेत बांगडे, त्याचबरोबर इथे मला छोटे तारल्या मिळालेल्या आहेत, आमच्याकडे ह्याला इरडं असं म्हणतात। आणि मला पातसाळी मिळालेली आहेत। हा थोडा काटेरी मासा असतो, ह्याची आमटी पण छान होते आणि फ्राय पण करतात। तर आज मी इथे भाजणार आहे इरडं आणि पातसाळी आणि बांगड्याची आमटी बनवणार आहे। पहिल्यांदा इथे मी पातसाळी साफ करून घेतलेली आहेत, त्याच्यानंतर बांगडे पण साफ करून घेतलेले आहेत आणि इरडं पण साफ करून घेतलेली आहेत। हे सगळे व्यवस्थित स्वच्छ करून धुवून घेतलेले आहेत। आता ह्याला पहिल्यांदा मी इथे मीठ लावून घेणार आहे। सगळे एकत्र पण करू शकलो असतो, पण काय आहे प्रत्येक माशाला मीठ वेगवेगळ्या प्रमाणामध्ये घालावं लागतं। काही हे जे छोटे मासे आहेत त्यांना पटकन मीठ लागतं आणि बांगडे वगैरे आहेत त्याला थोडा वेळ ठेवावं लागतं मीठ लावून। तर इथे मी व्यवस्थित असं मीठ लावून घेतलेलं आहे सगळ्या माशांना। ही जी इरडं आहेत ना, ह्याचं सुक्कं पण छान होतं आणि कांदा वगैरे घालून पण त्याचं सुक्कं एक वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं, ते पण खूप छान लागतं। पुन्हा बाजारात इरडं मिळालं तर मी त्याचा व्हिडिओ नक्की टाकेन, ते पण खूप अप्रतिम असं लागतं। आता पहिल्यांदा इथे मी खोबरं घेतलेलं आहे आमटीसाठी, त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे, मिरची पावडर घालून घ्यायची आहे, धणे घालायचे आहेत, इथे 2 चमचे भरून धणे घातलेले आहेत, थोडासा कांदा चिरून घेतलेला आहे आणि एक आवळा असतो ना तेवढी चिंच घेतलेली आहे ती घालून घ्यायची। आलं आणि लसूण घालून घेतलेली आहे आतमध्ये आणि इथे मी मिरच्या भिजत घातलेल्या, ह्या काश्मीरी आणि बेडगी मिरच्या मिक्स आहेत, ह्या कलरसाठी वापरणार आहे मी आणि तिखटपणासाठी मिरची पावडर घातलेली आहे आतमध्ये। हे सगळं घालून आपल्याला एकदम बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे। जेवढं वाटण बारीक होईल ना तेवढी आमटी एकदम मस्त होते। आता कढई घेतलेली आहे, कढईमध्ये कांदा घालून घ्यायचा, कांदा परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर हे वाटण आहे ना हे सगळं ओतून घ्यायचं आणि आपल्याला ज्या प्रमाणामध्ये आमटी बनवायची आहे ना त्या प्रमाणामध्ये इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि आजची आमटी आहे ना त्याच्यामध्ये मी हळदीचं पान घालणार आहे। तर असं गाठ मारून हळदीचं पान टाकू शकतो आपण किंवा नुसतं पान टाकलं आतमध्ये तरी चालू शकतं। हळदीच्या पानाचा वास बांगड्याच्या आमटीला खूप छान येतो, मस्त आमटी होते। जिथे 1 चपाती खाणार तिथे 2 चपाती आणि आम्ही तर भातच घेतो, त्यामुळे भात थोडा जास्त जेवला जातो ह्या अशा आमटीबरोबर। मी हळदीचं पान घालून आमटी व्यवस्थित अशी ढवळून घेतलेली आहे। सुरुवातीला मासे घातल्याबरोबर ढवळून घ्यायचे, त्याच्यानंतर आमटीमध्ये घातलेले मासे शिजल्यानंतर आतमध्ये डाऊल असं घालून ढवळायची नाही, कारण तसं जर केलं ना तर हे जे मासे आहेत आतमध्ये घातलेले बांगडे किंवा आपण दुसरा कुठचाही मासा आमटीमध्ये घातला ना तर तो कुस्करतो आणि अशा प्रकारे ना वरच्यावर ही आमटी ढवळली पाहिजे। जर अजिबात ढवळली नाही तर आमटी अशी फुटण्याचे चान्सेस असतात, म्हणजे खोबरं वेगळं होतं आणि पाणी वेगळं होतं। तर इथे माझी बांगड्याची आमटी मस्तपैकी बनवून तयार झालेली आहे, घमघमीत असा वास सुटलेला आहे आमटीचा। आता मी इथे सोलकढी बनवते। सोलकढीसाठी खोबरं घेतलेलं आहे, आतमध्ये मिरची घातली आहे 1 आणि लसणीच्या पाकळ्या घालायच्या, आतमध्ये पाणी घातलेलं आहे। बरेच लोक आतमध्ये जिरं पण घालतात, थोडं आलं पण घालतात। आमच्याकडे इथे खानावळीत जी सोलकढी बनवली जाते ना ती लसूण आणि मिरची घालूनच बनवली जाते विशेषतः। तर इथे मी सगळं खोबरं गाळून घेतलेलं आहे सोलकढीचं। त्याच्यानंतर आतमध्ये मी मीठ घालते आणि इथे आगळ घालते। तुमच्याकडे जर आगळ नसेल तर जी सोलं म्हणतात ना कोकम, ते पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि त्याचा रस घालायचा आतमध्ये। ती सोलं जी आहे ती कमीत कमी 2 ते 3 तास भिजवली पाहिजे आणि त्यांना जर गरम पाणी घातलं ना सोलांना तर ती पटकन अशी भिजली जातात आणि छान असा रंग येतो। आता इथे माझी सोलकढी बनवून तयार झालेली आहे। आता मी मासे फ्राय करायला घेते। मी इथे माशांना मीठ लावून ठेवलेलं ते आता पाणी घालून घेते, फक्त एकदा पाणी घालायचं आणि आतमधून काढून घ्यायचे, जे जास्त जे मीठ असतं ना ते निघून जातं। काय करायचं, सगळे मासे एकत्र करणार आहे आणि त्याच्यामध्ये जर पाणी वगैरे असेल खाली ना तर ते काढून टाकून द्यायचं। वर मी हळद घातलेली आहे, मिरची पावडर घालायची आहे आतमध्ये आणि त्याच्यानंतर इथे मी आगळ वापरते। तुम्ही चिंचेचा कोळ जरी लावला तरी चालतो, त्याने सुद्धा खूप छान अशी चव येते। हे सगळं इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे। त्याच्यानंतर इथे मी लसूण घेतलेली आहे 5-6 पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे।
जेवढं आलं आहे ना तेवढीच लसूण घ्यायची आणि ती इथे मी चेचून घेतलेली आहे. आणि ही आपल्याला पेस्ट जी आहे आलं लसणाची ती माशांमध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरला लावून पण घालू शकता, पण मी इथे चेचून घेतलेली आहे. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असे सगळे मासे मिक्स करून घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर इथे बारीक रवा घेतलेला आहे, एकदम बारीक रवा असतो ना तो. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं चवीप्रमाणे. तुम्हाला हवं असेल तर मिरची पावडर घाला, नाही तर नाही घातली तरी चालू शकते. मी इथे मिरची पावडर घातलेली आहे 1 चमचा, म्हणजे वरचं जे आवरण आहे ना तांदळाच्या पिठाचं त्याला पण खूप छान अशी चव येते. आता मी सगळ्या माशांना व्यवस्थित असं दोन्ही बाजूने पीठ लावून घेते आणि तेल एकदम कडकडीत असं करायचं आणि आतमध्ये घालायचे. पहिली बाजू व्यवस्थित भाजल्याशिवाय आपल्याला परतायचे नाही आहेत. एक बाजू व्यवस्थित अशी भाजली की परतून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. इथे व्यवस्थित असे भाजलेले आहे मी, दोन्ही बाजूनी परतून भाजून घेतलेले आहेत मासे हे. आणि एका जाळीवर काढून घ्यायचे. अशाच प्रकारे मी सगळे मासे फ्राय करून घेणार आहे. हे जे छोटे मासे असतात ना हे आमच्याकडे भरपूर आवडतात आणि बाजारात पण मोठ्या प्रमाणामध्ये येतात. खूप छान अशी चव असते छोट्या माशांना. तर इथे माझे हे पण मासे भाजून झालेले आहेत. ही जी इरडं आहेत ना ही आमच्याकडे जो आतमध्ये काटा असतो ना तो पण काढला जात नाही, त्याच्या सकटच खाल्ली जातात. इथे मी थोडे बांगडे पण ठेवलेले, तर हे इथे बांगडे पण फ्राय करून घेते. मस्तपैकी बांगड्याची आमटी आणि बरोबर गरमागरम असा भात, त्याच्यानंतर भाजलेला बांगडा, पातळी आणि इंग आणि थंडगार पाचक अशी सोलकढी. तर इथे मी असं साधं सोप्पं माशांचं जेवण बनवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खाली हाईप बटन दिलेलं आहे ते पण नक्की दाबा. आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. थँक्यू.